चला तर मंडळी, गरमी खूपच वाढली आणि त्याच्यावर उत्तम पर्याय म्हणजे ताक. आणि ताकाचे आज आपण 2 प्रकार बघूया. पहिलं ताक तयार करून घेऊया. आपण 1 वाटी दह्यामध्ये 2 वाटी पाणी घातला आणि हे असं ताक छानपैकी तयार करून घेतला असा. तर आता मी ताकाचं पहिलं प्रकार दाखवते, जे आपण पाचक ताक तयार करणार. त्यासाठी मी चिमूटभर हिंग टाकले, चिमूटभर भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकले आणि चिमूटभर मीठ टाकले आणि आतमध्ये ताक ओतले आणि वरून पण जिऱ्याची पावडर मी थोडीशी भुरभुरवले. होय, असा आपला पाचक ताक तयार झाला गरमीसाठीचा. आता आपण दुसरं ताकाचं प्रकार बघूया, जे का आपण मट्टा ताक म्हणतो. तर त्याच्यासाठी मी छोटूसं आलं, छोटीशी कोथिंबीर आणि छोटीशी मिरची खलबत्त्यात कुटून घेतल्या आणि चवीपुरतं मीठ टाकले आणि होय, असा आपला मठ्ठा ताक तयार झाला, जे आपण सणासुदीच्या जेवणावर पिऊ शकतो. तर होय, असे आपले ताकाचे 2 प्रकार तयार झाले. व्हिडिओ लाईक आणि